कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारच्या माजाळी भंडारीवाडा श्री गणपती देवालय वार्षिक उत्सव संपन्न. कारवार तालुक्याच्या माजाळी भंडारीवाडा हिंगा वर्ष पद्धती प्रमाणे श्री गणपती देवालय उत्सव ब्रेस्तार 1 मे 2025 दिसा असून या उत्सवाक माजाळीत न्ही तर इतर पैसपैसल्यान भक्त उपस्थित राहून श्रीच्या कृपा प्रसादाचो लाभ घेतात. माजाळी गणपती पेड मंडळ भक्तांक एक खास उत्सुकता. आज जाल्ल्या या उत्सवाक खूपशा भक्तांनी प्रतिसाद दिवन हो उत्सव यशस्वी केलो. या उत्सवा निमित्तान मनोरंजनाच्या कार्यक्रमात श्री गजानन नाट्य मंडळी भंडारीवाडा माजाळी हेमी रात्रीन 9:30 वाजताना दत्तानंद कोर्डेकर कारवार हेमी बरयले नातवाल मजा आजाक सजा या नाटकाचे आयोजन केला असे देवस्थान समितीतर्फे प्रसार माध्यमाक कळयला. जोयडा तालुक्यातली गटार भरली माती आणि कचऱ्यान गावागावाची ही स्थिती स्वच्छ करतलो कोण असो नागरिकांचो प्रश्न. कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याची गावागावात एकच परिस्थिती ती म्हणल्यार रस्त्या बाजूची गटारा माती आणि कचऱ्यान भर नासून पावसात ग्रामस्थांली मोठी समस्या झाला. ती गटार कोणी स्वच्छ करची असो प्रश्न ग्रामस्थांक पडला. गटारे बांधूक ग्रामपंचायत अनुदान मेळटा मात्र तेच गटारे दर वर्सा स्वच्छ करू अनुदान मेळना जावन जोयडा तालुक्यात गावागावातली गटार माती आणि कचऱ्यान भरून दुर्दशा जाला. जोयडा तालुक्यात सगळे 16 ग्रामपंचायत असून या सगळ्या ग्रामपंचायत व्याप्तीतल्या बहुतेक गटाराची दयनीय अवस्था जाला. थोड्या जाग्यार ही गटार मातयेन भरून गटारच गायब जालात आणि ते उदक रस्त्यावेल्यान व्हावन काही लोकांच्या घरात घुसता तरी पंचायती मार्फत गटारा साफ करनात. पहिले पंचायत व्याप्तीतले गटार दर वर्साक रोजगार हमी योजनेंतल्यान स्वच्छ करताले पण आता ती सरकाराली तरतूद ना स्वच्छ भारत अभियान आणि ना रोजगार हमी योजना म्हण गटार व्यवस्थापन पूर्णपणान कोसळ्ळा. म्हण सरकारान रोजगार हमी योजनेंतल्यान गटार साफ करचे अधिकार पंचायती दिवूं जाय अशी ग्रामस्थांची मागणी आसा. जोयडा तालुक्यात कचऱ्याची दिसदिसाक समस्या वाढत असून प्रवाशांली नाराजी. शहरासारखी ग्रामीण भागात कचऱ्याची समस्या वाढत असा. कारवार जिल्ह्याचे जोयडा हे पर्यावरण पूरक पर्यटनाचे केंद्र म्हणून हरकत ना. या तालुक्यात बेळगाव कारवार आणि बेळगाव गोंय असे रुंद रस्ते असून या रस्त्यान मोठ्या प्रमाणात प्रवासी येतात जाल्यार या रस्त्याच्या दोन्ही बाजून जागजाग्यार कचऱ्याचे ढीग प्रवाशाले मन विचलित करतात. जाल्यार या कचरा विल्हेवाटीच्या व्यवस्थेसाठी संबंधित ग्रामपंचायत दुर्लक्ष केल्ल्यान ग्रामपंचायतीचो मिनी कचरा डेपो स्वरूप प्राप्त झाला. या महामार्गावर मोठ्या प्रमाणात हॉटेल धाबे चहाचे गाडे चायनीज स्टॉल वाढत असून रामनगर ग्रामपंचायतीच्या क्षेत्रात नागरी वसाहती वाढत असतात. हेजेन ही कचऱ्याची समस्या वाढता. रामनगर कारवार मार्गाचेर येवच्या पंचायत क्षेत्रात खूपशा जाग्यार कचऱ्याचे ढीग दिसून येतात. रामनगर सरकारा लागीं पेट्रोल पंपा बाजून जगलबेट पंचायत भागात दांडेली बायपास रस्त्या बाजून अवेडा पंचायत क्षेत्रातल्या गणेशगुडी इळवा हिंगा नागोडा पंचायत क्षेत्राच्या बापोली क्रॉसा लागीं जोयडा पंचायत क्षेत्राच्या कुंभारवाडा रस्त्या बाजून कचऱ्याचे ढीग दिसून येतात. हॉटेल चालक धाबेवाले होमस्टे रेसॉर्ट धारक मटण चिकन दुकानदार किराणा दुकानदार रस्त्या बाजून राजरोसपणान कचरो उडवून निसर्ग सौंदर्याचो आनंद घेऊ येयल्या देश विदेशातल्या प्रवाशाक या कचऱ्याची अस्वच्छता दिसून या तालुक्यात येऊक प्रवासी नाराजी व्यक्त करतात. हेच खरे म्हण संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष घालून हो विषय तडीक लावू जाय आणि जोयडा हो प्रवासी क्षेत्र म्हण
राखून दवर जाय अशें सार्वजनिकाले म्हणणें आसा. अमृता क्रिकेट अकादमी सादर करता क्रिकेट समर कॅम्प 2025. 6 वर्सां सकयल्या सगळ्या चल्या आणि चलीसाठी. हिंगा तुमका नेट प्रॅक्टिस, बॉलिंग, बॅटिंग, फील्डिंग, इंडिव्हिज्युअल व्हिडिओ एनालिसिस, मेंटल टफनेस कोचिंग, मॅच प्रॅक्टिस आणि टुर्नामेंट प्रॅक्टिस मेळटले. वेळ सकाळी 8 ते 9:30 आणि सांजेर 4 ते 5:30 पर्यंत. पैसेला नेवच्या भुरग्याक चार्जेबल वाहतूक सुविधा असतली. बरे खेळच्या भुरग्याक हुबळी, मंगळूर, बेंगळूर या जाग्यार लीग मॅच खेळच्याक अवकाश मेळटलो. आवड आशिल्ल्या भुरग्यांनो 9534144838 किंवा 8792018272 ह्या नंबराचेर संपर्क करचे. नातर अमृता विद्यालयम सदाशिवगडच्या ऑफिसात येऊन रजिस्टर करचे. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर. शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. नरसिंहा मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.